नमस्कार, नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण तिसऱ्याचं सुक्कं कसं बनवायचं हे पाहणार आहोत। चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ। सर्वात आधी आपण तिसऱ्याचं सुक्कं बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊ। आपल्याला लागणार आहे तिसरे, 2 शिजवलेले बटाटे, 1 वाटी वाटण, 1 लहान चमचा हळद, चवीनुसार मीठ, 1 मोठा चमचा लाल तिखट, 1 लहान वाटी तेल, 4 ते 5 कोकम आणि बारीक चिरलेली कोथिंबीर। सर्वात आधी आपण गॅसवर कढई ठेवून तेल गरम करणार आहोत। तेल व्यवस्थित गरम झाले आहे। आता आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालू, कढीपत्त्याची पानं, ठेचलेली लसूण, लाल तिखट, हळद, आता आपण यामध्ये तिसरे घालून व्यवस्थित परतून घेऊ। चवीनुसार मीठ, आता आपण यामध्ये वाटण घालणार आहोत। वाटणाचे साहित्य आणि रेसिपी चिकन मसाल्याच्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे। तुम्ही जर ही व्हिडिओ पाहिली नसेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे। आता आपण हे व्यवस्थित परतून घेऊ। शिजवलेले बटाटे, थोडंसं पाणी, आता आपण कढईवर झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटं वाफवून घेणार आहोत। कोकम, वरून थोडीशी कोथिंबीर आणि आपलं तिसऱ्याचं सुक्कं रेडी आहे। तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।